हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला। श्रावणात येणारा पहिला सण सगळ्या मुलींचा आवडता सण म्हणजेच नागपंचमी। नागपंचमीला आपण नागाची पूजा करतो, तर मग हा नाग आपण आज स्वतःच्या हाताने शाडू मातीचा बनवला तर किती मजा येईल ना। चला तर मग। हाय फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाडू मातीचा नागोबा कसा बनवायचा ते बघणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। शाडूची माती छान मळून घेतली आहे। जेवढा मोठा मातीचा नाग करायचा आहे त्याप्रमाणे मातीचा गोळा घेऊन त्याची एक वळकटी तयार करून घेऊयात। एक बाजू फिनिशिंगसाठी कॉटनचे कापड ओले करून फिरवून घेऊयात। टूलच्या साहाय्याने तोंडाचा असा आकार करून घेऊयात। नागाच्या जिभेसाठी दोरा घेऊन तो ह्या पद्धतीने लावून घेऊयात। डोळ्यासाठी इथे आपण 2 मेरे घेऊन ते लावले आहेत।
नाग्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका हा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा हा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्ही असा मातीचा नाग ह्या वर्षी नक्की करून बघा. आणि स्वतःच्या हाताने बनवलेल्या मातीच्या नागाची पूजा करूया. नागपंचमी साजरी करूया. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.